सध्या राज्यामध्ये पुण्यातील पोटनिवडणुकांच्या प्रचंड चर्चा सुरू आहेत. मात्र या दरम्यान आणखी एक चर्चा सुरू आहे, ते म्हणजे पुण्यातील कसबापेठ या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या निधन झालेल्या आमदार मुक्ता टिळक यांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी देण्याऐवजी भाजप या पक्षाने हेमंत रासने यांना उमेदवारी दिल्याने भाजपवर ब्राह्मण समाज नाराज असल्याची देखील प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. यावर मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक यांनी देखील नाराजीची प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर भाजपकडून आता ब्राह्मण समाजाची ही नाराजी दूर केली जाणार का, तर चिंचवडमध्ये एक न्याय आणि कसबा पेठमध्ये दुसरा न्याय असं का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्रुती आणि लेट्स अप मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यामध्ये तब्बल 3.5% प्रमाण असलेल्या ब्राह्मण समाजाचे पुण्यातील कसबा पेठ आणि कोथरूड या दोन्ही मतदारसंघात प्रचंड लोकसंख्या आहे. यामध्ये कोथरूडमध्ये 25% जास्त तर कसबा पेठमध्ये 10% जास्त ब्राह्मण समाजाचं मतदान आहे. तर या अगोदर देखील कोथरूडमधून मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी नाकारून चंद्रकांत पाटलांना ही जागा देण्यात आली, त्यावेळी देखील ब्राह्मण समाज भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दुसरीकडे मात्र पुण्यातील दुसरा मतदारसंघाची पोटनिवडणूक देखील आहे, ते म्हणजे चिंचवड. चिंचवड या ठिकाणी भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक लावण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी अश्विनी जगताप ज्या लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र इकडे कसबा पेठमध्ये मुक्ता टिळक यांच्याऐवजी हेमंत रासने यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ब्राह्मण समाजातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये भाजपकडून एक न्याय तर कसबा पोटनिवडणुकीमध्ये दुसरा न्याय का, असा सवाल ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांनी उपस्थित करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर कसब्यामधून मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक यांनाच उमेदवारी मिळायला हवी होती, त्यामुळे आता आनंद दवे ही निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. या दरम्यान कसबा या भागामध्ये एक बॅनरबाजी पाहायला मिळाली. हेमंत रासने यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच पुण्यातील कसबा या भागामध्ये कुलकर्णींचा मतदारसंघ गेला, टिळकांचा गेला, आता नंबर बापटांचा का, समाज हा अन्याय कुठपर्यंत सहन करणार, अशा आशयाचे बॅनर दिसून आले. मात्र या बॅनरवरती कोणाच्याही नावाचा उल्लेख नव्हता. मात्र कसब्यातील एक जागरूक नागरिक असं देखील या बॅनरमध्ये उल्लेख करण्यात आला होता. आता पाहूयात भाजपमध्ये राज्यातील कोणकोणते ब्राह्मण नेते आहेत. यामध्ये पहिला नंबर लागतो ते राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अतुल भातखळकर, पराग अळवणी, संजय केळकर आणि सुधीर गाडगीळ हे भाजपचे ब्राह्मण असलेले आमदार आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकारमध्ये महाराष्ट्राचा मोठा आवाज म्हणजे नितीन गडकरी हे आहेत. त्याचबरोबर पूनम महाजन, गिरीश बापट आणि प्रकाश जावडेकर यांचा नंबर लागतो. भाजपमधील जातीय समीकरणांबद्दल बोलायचं झालं तर पूर्वाश्रमीचा जनसंघ आणि 80s स्थापना झालेला भाजप या पक्षाची मूळ ओळखच त्या काळी शेटजी भटजींचा पक्ष अशी होती. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघातूनच भाजप पक्षाची मोट बांधली जात होती. मात्र राज्यामध्ये प्रमोद महाजन यांच्या कार्यकाळामध्ये पक्षाला सर्वसमावेशक पक्ष अशी प्रतिमा तयार करण्यासाठी, बहुजन समाजाचा चेहरा समोर आणण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांना महाराष्ट्र भाजपचा चेहरा बनवण्यात आलं. त्याचबरोबर पक्ष विस्तारासाठी देखील याचा चांगलाच फायदा झाला. प्रमोद महाजन यांच्यानंतर राज्यामधील देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आणि प्रकाश जावडेकर या नेत्यांना महत्वाची पदं देण्यात आली. मात्र पुन्हा एकदा पक्षाला सर्वसमावेशक पक्ष अशी प्रतिमा तयार करताना ब्राह्मण समाजावर अन्याय होत असल्याची भूमिका ब्राह्मण समाजातून व्यक्त केली जाते. तर गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेमधील त्यांचा सहभाग देखील कमी होताना दिसतोय. गेल्याच केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रकाश जावडेकर यांना डच्चू देण्यात आलाय. तर नुकत्याच झालेल्या राज्यसभा निवडणुकीमध्ये विनय सहस्रबुद्धे यांना उमेदवारी नाकारून ओबीसी समाजाचा चेहरा असलेले डॉक्टर अनिल बोंडे यांना संधी देण्यात आली आहे. तर इकडे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे एक नंबरचे नेते आहेत. जातीय समीकरण विरोधात असताना देखील त्यांना उपमुख्यमंत्री आणि या अगोदर मुख्यमंत्री अशी महत्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर राज्यामध्ये भाजपचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये देखील अनेक वर्षांपासून पक्षामध्ये सक्रिय असलेले, त्याचबरोबर पक्षाचे सरचिटणीसपद सांभाळलेल्या अतुल भातखळकर यांना देखील संधी देण्यात आलेली नाही. तर या दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष यांनी टिळक कुटुंबियांना नाकारण्यात आलेल्या उमेदवारीवर स्पष्टीकरण दिलंय. बावनकुळे म्हणाले आहेत की टिळक कुटुंबियांना उमेदवारी न देण्यामागं पक्षाची काही कारणं असू शकतात. मात्र पक्षाने टिळक कुटुंबियांसाठी नक्कीच काही विचार केला असेल, त्यामुळे या निवडणुकीमध्ये टिळक कुटुंबियांना डावलण्यात आलेलं अजिबात नाहीये. पक्ष हा प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार करत असतो. त्याचबरोबर ब्राह्मण समाजाने पक्षाला खूप काही दिलंय.
याबाबत एका भाजप नेत्याने नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले की राज्यामध्ये सध्या ब्राह्मण समाजाचे नेते असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चांगल्या पद्धतीने कारभार हकत आहेत, त्याचबरोबर ती सर्वसमावेशक प्रतिमा असल्याचं देखील सांगितलं. त्यामुळे कसब्यातील स्थानिक गणित लक्षात ठेवून भाजपने हा निर्णय घेतला असल्याचं देखील या कार्यकर्त्यांनी सांगितलंय. त्यामुळे त्याचा ब्राह्मण समाजाच्या प्रश्नांशी कोणताही संबंध लावणे योग्य नाही. मात्र कोथरूड, सांगली आणि पार्ले या भागामध्ये ब्राह्मण समाजाची लोकसंख्या जास्त असल्याने तेथील कार्यकर्त्यांना आपल्याला भाजपमधून संधी देण्यात यावी असं वाटणं साहजिक असल्याचं त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे इतर पक्षांमध्ये ब्राह्मण नेत्यांना संधी देण्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे, त्यामुळे ब्राह्मण नेत्यांना भाजपशिवाय पर्याय राहत नाही. आणि अशातच कोथरूड आणि कसबा सारखे निर्णय घेण्यात आल्याने ब्राह्मण समाजातील नाराजी वाढते असं देखील ते म्हणाले. तर मंडळी, ब्राह्मण समाजाची ही कसबा पोटनिवडणुकीबाबतची नाराजी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा लेट्स अप मराठीला. त्याचबरोबर लेट्स अप मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.